नमस्कार. हमारे या मराठी चॅनलवर तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक अशी मी स्वागत करते. तर बघा, आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे दिवाळीनंतरची मुलांच्या रूमची स्वच्छता जी आहे ती मी कशा पद्धतीने केलेली आहे. सुट्ट्या संपल्यानंतर बघा आपलं जे डेली रुटीन असतं ना ते चालू होतं. मुलांचं स्कूल असतं, टिफिन असतो, बॅग असते, या सर्व गोष्टी ज्या असतात त्या आपल्याला क्लीन कराव्या लागतात आणि तशा पद्धतीने आपलं जे शेड्यूल आहे ते आपल्याला बनवावं लागतं. तर सर्वात प्रथम या ठिकाणी मुलांच्या ज्या स्कूलच्या बॅगा आहेत त्या मी गरम पाण्यामध्ये भिजू घातलेल्या आहेत. गरम पाण्यामध्ये भिजवल्यानंतर बघा या ज्या बॅगा आहेत फक्त ब्रश लावला की लवकर निघतात. त्यामुळे अशा ज्या बॅगा आहेत त्या मी गरम पाण्यामध्ये 1 ते 2 तास भिजू घालते आणि त्यानंतरच त्याला स्वच्छ करते. पाण्यामध्ये सर्व बॅग जे आहेत ते धुवून ठेवायचे. तर बघा मित्रांनो, ही आहे माझ्या मुलांची स्टडी रूम. दिवाळीनंतर ना घरामध्ये सर्वत्र पसारा जो असतो तो पडलेला असतो, कारण आपण ज्यावेळेस गावाला जातो बघा त्यावेळेस असंच सर्व सामान जे आहे ते टाकून ना जातो, कारण बघा आपल्याला जायची घाई असते आणि त्यामुळे ना सर्वत्र पसारा जो आहे तो पडलेला आहे. तर स्कूल चालू होणार आहे त्यामुळे आता सर्वात प्रथम मला रूमची स्वच्छता करायची आहे. हे बघा, हा जो आहे तो मुलांचा स्टडी टेबल आहे आणि या टेबलवरती बघा कपडेच कपडे आहेत. तर सर्वात प्रथम हे जे कपडे आहेत ते मी त्याच्या जागी व्यवस्थिशीर लावून घेणार आहे. ज्यावेळेस बघा घर बंद असतं ना त्यावेळेस घरामध्ये बऱ्याच ठिकाणी धूळ जी आहे ती साठलेली असते. तर या ठिकाणी कानाकोपऱ्यातून धूळ जी आहे ती स्वच्छ करून घ्यावी लागते. तर यासाठी सर्वात प्रथम यावर जे बेडशीट टाकलेलं आहे ते मी काढून घेत आहे. हा जो बॉक्स आहे तो मी मुलांचे जे एक्स्ट्रा नोटबुक आहेत ना ते ठेवण्यासाठी बनवलेला आहे. फर्स्ट टर्म जी आहे ती मुलांची झालेली आहे, त्यामुळे बघा आता जे काही नोटबुक भरलेले आहेत ना त्या सर्व मी या बॉक्समध्ये ठेवत असते. त्यामुळे काय होते बघा की जे डेली ते बुक्स वापरत असतात ना त्यामध्ये हे जे बुक्स आहेत ते मिक्स होत नाहीत आणि त्यामुळे ना ते व्यवस्थिशीर आपले जे नोटबुक आहेत डेलीचे ते घेऊ शकतात. मुले ज्या ठिकाणी अभ्यास करत असतात बघा ती जागा अगदी स्वच्छ आणि साफ असायला हवी. त्यामुळे सर्वात प्रथम रूममध्ये ज्या काही जाळ्या लागलेल्या आहेत त्या मी या ठिकाणी काढून घेत आहे. तर बघा या ठिकाणी छताला काही जाळ्या लागलेल्या आहेत त्या सर्वात प्रथम मी स्वच्छ करून घेत आहे. हे बघा मित्रांनो, असे म्हटले जाते की ज्या घरामध्ये स्वच्छता असते ना त्या घरामध्ये लक्ष्मीचा नेहमीच वास असतो. तर त्या घरामध्ये सुख समृद्धी असते, ऐश्वर्य प्राप्ती होते, तसेच समाधान जे आहे ते देखील मिळत असते. प्रत्येकाला बघा आपलं जे घर आहे ते अगदी स्वच्छ आणि साफ असं हवं असतं, पण ते होण्यासाठी प्रत्येक वस्तू ज्या आहेत त्या जागच्या जागीच असायला हव्यात. तरच आपलं घर हे सुंदर असं दिसतं. घराची स्वच्छता असो किंवा दुसरं कोणतंही काम असो त्यासाठी मेहनत ही हवीच आणि बघा मेहनत घेतल्याशिवाय ना घर स्वच्छ होतच नाही. तर या ठिकाणी थोडासा ब्रेक घेतलेला आहे. तर या ठिकाणी पानपुरी जी आहे ती आणलेली आहे. तर छोटासा ब्रेक घेऊन या ठिकाणी आम्ही पानपुरी जी आहे ती एन्जॉय करत आहोत.
हे बघा, जर का आपल्याला आपलं घर हे स्वच्छ आणि साफ हवं असेल तर घरातील व्यक्तींची आपल्याला मदत तर घ्यावीच लागते. कारण बघा, काही वस्तू अशा असतात ज्या ठिकाणी आपला हात नाही पोहोचू शकत, तर अशा वेळेस घरातील व्यक्तींची आपल्याला मदत घ्यावीच लागते. कपाटाच्या वरती देखील सामान आहे बघा, आणि त्यावरती पण बरीचशी धूळ जी आहे ती जमा झालेली आहे. कारण बघा, 10 ते 15 दिवस जवळपास घर जे आहे ते बंद होतं. तर पाहू शकता, बरीच अशी धूळ जी आहे ती जमलेली आहे. बघा, ज्यावेळेस आपण आपलं घर स्वच्छ करायला घेतो ना, तर घरातल्या प्रत्येक व्यक्तीला ना घराच्या स्वच्छतेचं महत्त्व जे आहे ते असायलाच हवं. कारण घर हे एकट्याने स्वच्छ होत नाही. तर लहानपणापासूनच आपण आपल्या मुलांना देखील ही सवय लावली पाहिजे की कोणत्या वस्तू कुठे ठेवल्या पाहिजेत. तर घेतलेल्या वस्तू जागच्या जागी जर ठेवल्या तर घर आपलं अगदी स्वच्छ आणि साफ असं राहतं. तर बघा, या ठिकाणी बरीचशी धूळ जी आहे ती जमा झालेली आहे. तर या ठिकाणी स्टडी टेबलच्या खाली पण धूळ होती आणि कपाटाच्या साईडला पण धूळ जमा झालेली आहे. तर पाहू शकता, भिंतीवर देखील या ठिकाणी धूळ जी आहे ती झालेली आहे. तर सर्वात प्रथम ही सर्व घाण जी आहे ती मी स्वच्छ करत आहे. बघा, ज्या घरी लहान मुले असतात ना, त्या घरामध्ये कचरा जो असतो तो होतच असतो. तर या ठिकाणी स्टडी टेबलच्या मागे बराचसा कचरा जो आहे तो मुलांनी जमा केलेला आहे. तर या ठिकाणी बघा, महिन्यातनं एकदा तर अशी स्वच्छता जी आहे ती मला करावीच लागते. तर पाहू शकता, वह्याचे जे कागद असतात ना, ते देखील मुलांनी स्टडी टेबलच्या मागे टाकलेली आहेत. स्वच्छ असं झाडून घेतल्यानंतर ना, या ठिकाणी ओला कपडा जो आहे त्याने या ठिकाणी सर्व पुसून घ्यायचे आहे. तर बघा, या ठिकाणी स्वच्छ पुसून घेतल्यानंतर ना 5 ते 10 मिनिट या ठिकाणी ही जी जागा आहे ती मी वाळवण्यासाठी ठेवणार आहे आणि त्यानंतर स्टडी टेबल जो आहे तो या ठिकाणी अरेंज करणार आहे. अभ्यासाची ज्यावेळेस आपण खोली बनवत असतो ना, तर बघा, आपल्याला विशेष अशा काही गोष्टी ज्या आहेत त्या लक्षात घ्यायला हव्यात. कारण मुलांच्या विचारानुसारच आपल्याला ही जी रूम आहे ती बनवायची आहे. कारण बघा, ते बऱ्याच वेळ या ठिकाणी बसून अभ्यास करतात. तर त्यांच्याच दृष्टिकोनातून ही जी रूम आहे ती सजवायची आहे. असं म्हटलं जातं की बघा, पूर्व दिशेला जर स्टडी रूम असेल ना तर खूप उत्तम असते. तर या ठिकाणी ही जी स्टडी रूम आहे ते पूर्व दिशेलाच आहे आणि पूर्व दिशेलाच मी जो आहे तो हा स्टडी टेबल ठेवलेला आहे. हा जो स्टडी टेबल आहे तो बघा, लाकडाचा स्टडी टेबल आहे आणि यावरती मी टेबल क्लॉथ जो आहे तो टाकणार आहे. हा जो टेबल क्लॉथ आहे तो ट्रान्सपरंट आहे, त्यामुळे या ठिकाणी ना मी हा एक पडदा जो आहे तो वापरलेला आहे. या पडद्याचा वापर मी फारसा करत नाही, त्यामुळे स्टडी टेबलवर टाकण्यासाठी या पडद्याचा मी उपयोग करत आहे. ज्यावेळेस बघा, मुले स्टडी करण्यासाठी स्टडी टेबलवर बसतात ना, त्यावेळेस हा जो टेबल क्लॉथ आहे ना तो सतत सरकत असतो. त्यामुळे ना या ठिकाणी मी हा जो पडदा आहे तो टाकलेला आहे. ज्यावेळेस बघा, आपण आपल्या मुलांची रूम जी आहे ती डेकोरेट करत असतो ना, त्यावेळेस आपल्याला त्यांचाच विचार करून रूम जी आहे ती डेकोरेट करावी लागते. या ठिकाणी मला रूम डेकोरेट करत असताना मुलाचा आणि मुलीचा विचार करूनच ही रूम जी आहे ती डेकोरेट करायची आहे. कारण ही जी रूम आहे ती कॉमन रूम आहे दोघांसाठी, त्यामुळे त्यांच्या थीमनुसार मला जी रूम आहे ती डेकोरेट करायची आहे. रूम स्वच्छ करत असताना बघा, फॅन चालू होता, त्यामुळे तुम्हाला या ठिकाणी थोडासा फॅनचा आवाज येईल. तर बघा, वेगवेगळे इरेजर जे आहेत ते देखील मी आणलेले आहेत. तर मुलांना अशा वेगवेगळ्या ज्या छानशा वस्तू असतात ना, त्या जर अभ्यास करण्यासाठी दिल्या ना तर मुलं फार आवडीनं अभ्यास करतात. हे बघा, फार सुंदर असे हे इरेजर आहेत, वेगवेगळ्या डिझाईन आहेत इरेजरची. तर खूप सुंदर सुंदर असे हे इरेजर आहेत. तर हे सर्व इरेजर बघून ना लहानपणीची जी आठवण आहे ती येते. तर पाहू शकता, खूप सुंदर असे हे इरेजर आहेत. तर शॉर्पनर देखील मी याचमध्ये ठेवते. हा आहे चॉक आणि हा चॉक देखील मी स्टडी टेबलवरच ठेवते. बघा, डेलीच्या ज्या वस्तू असतात ना, ज्या मुलांना रोज लागतात, त्या मी स्टडी टेबलवरच ठेवत असते, कारण ते लवकर त्या ठिकाणाहून घेऊ शकतात. हे बघा, ही जी लहान मुले असतात ना ती फार क्रिएटिव्ह असतात, त्यांच्यात फार एनर्जी असते. बघा, लहान मुलांना सतत काहीतरी नवं हवं असतं आणि बघा, त्यासाठी त्यांना हा रंगासारखा दुसरा उत्तम पर्याय नाही. कारण बघा, मुलांना मुलांच्या आवडीनुसारच्या वस्तू जर दिल्या आपण ना, तर ते सतत आनंदी राहतात आणि त्यांच्या सानिध्यामध्ये असतात. तर माझ्या मुलांना चित्र काढायला फार आवडते, त्यामुळे मी वेगवेगळ्या पेन्सिलचे जे कलेक्शन आहेत ते त्यांच्यासाठी या ठिकाणी केलेले आहेत. मुलांचा जो अभ्यास आहे तो फार महत्त्वाचा असतो, पण त्याचबरोबर या सर्व गोष्टी देखील फार महत्त्वाच्या असतात. त्यांच्यातली जी कला आहे, आर्ट आहे, ते आपल्याला जोपासायला पाहिजे. तर त्यासाठी त्यांना वेगवेगळी क्रिएटिव्हिटी करण्यासाठी आपण सतत प्रोत्साहित करायला हवं.
तर बघा, तुमच्या घरातील छोट्या कलाकारांसाठी ना रंगाचा हा उत्तम पर्याय आहे त्यांना बिझी ठेवण्यासाठी. तर या ठिकाणी सर्व साहित्य जे आहे ते मी स्टडी टेबलवर ठेवलेले आहे, जेणेकरून मुले या ठिकाणाहून लवकर ते घेऊ शकतात. स्टडी टेबल जो आहे तो मी बऱ्यापैकी सेट केलेला आहे. तर आता हा जो बॉक्स दिसतोय तुम्हाला तो आहे फोटो फ्रेमचा बॉक्स. तर हा रिकामा बॉक्स आहे, पण बघा कोणत्या वस्तू आपल्याला कधी लागतात ते सांगता येत नाही, त्यामुळे या ठिकाणी हा जो बॉक्स आहे तो देखील मी स्टोअर केलेला आहे. तर या ठिकाणी हे सर्व जे साहित्य आहे ते मी कपाटाच्या वरती ठेवून टाकत असते. रूम ज्यावेळेस आपण स्वच्छ करायला घेतो त्यावेळेस बऱ्याचशा छोट्या छोट्या वस्तू असतात ज्या एकदम डीपली स्वच्छ कराव्या लागतात. तर बघा, या ठिकाणी सर्व रूम जी आहे ती मी स्वच्छ करून घेतलेली आहे, कारण बऱ्याच दिवसांनी धूळ जी आहे ती जमा झालेली होती, त्यामुळे सर्व रूम एकदम स्वच्छ केलेली आहे. तर याची जी रूम टूर आहे ती मी तुमच्याबरोबर लवकरच शेअर करणार आहे. तर बघा मित्रांनो, आज मी तुमच्याबरोबर मुलांची रूम जी आहे ती मी कशा पद्धतीने स्वच्छ केलेली आहे ते शेअर केलेलं आहे. तर लवकरच तुमच्याबरोबर आणखीन एक व्हिडिओ मी घेऊन येणार आहे, तो म्हणजे मुलांची रूम टूर. तर बघा, तो पण व्हिडिओ मी तुमच्याबरोबर लवकरच शेअर करणार आहे. तर बघा, मुलांची जी रूम आहे ती त्यांच्या पद्धतीने आणि त्यांच्या थीमनुसार सजवणं हे फार मोठं काम असतं. तर मी एक छोटासा प्रयत्न केलेला आहे मुलांची रूम त्यांच्या आवडीनुसार सजवण्याचा. तर बघा मित्रांनो, अशा पद्धतीने मुलांच्या रूमची जी स्वच्छता आहे ती आज मी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. जर का तुम्हाला हा व्हिडिओ आवडलेला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलवरती न्यू फ्रेंड्स असतील तर चॅनलला देखील सबस्क्राईब जरूर करा. तर भेटूया आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्ते.